Okay, students, in today's lecture, we are going to see the next topic, that is the static and dynamically induced EMF. There are the two types of, two natures of induced EMF. First one is the statically induced EMF and second one is dynamically induced EMF. Now, what is static and what is dynamic? Static means what? Static म्हणजे काय? Stationary. जिथे stationary part असेल किंवा जिथे coil and magnetic field both are stationary असतील, तिथे तुमचा जो काही induce होणारा EMF असेल तो कसा असणार आहे? स्टॅटिकली इंड्यूस EMF असणार आहे. मग स्टॅटिक मध्ये हे दोन पार्ट आहेत. फॉर एक्झाम्पल फर्स्ट वन आहे सेल्फ अँड सेकंड वन आहे म्युच्युअल. म्हणजे ज्या वाइंडिंगला तुम्ही सप्लाय दिलेला असेल आणि त्याच वाइंडिंगला ज्या वाइंडिंगला सप्लाय दिलेला आहे त्या सप्लायमुळे जो इंड्यूस होणारा EMF असेल दॅट इज सेल्फ इंड्यूस EMF. नाउ व्हॉट इज म्युच्युअल इंड्यूस EMF? फॉर एक्झाम्पल युअर एक्झाम्पल ऑफ ट्रान्सफॉर्मर. ट्रान्सफॉर्मर मध्ये म्युच्युअल इंडक्शनचा प्रिन्सिपल यूज केलेला असतो. जसं की तुम्ही सप्लाय एका वाइंडिंगला देता आणि थ्रू दी कोर ते जे काही फ्लक्सेस क्रिएट होतात फर्स्ट वाइंडिंग मध्ये किंवा फर्स्ट वाइंडिंग ज्या लिंब वरती वगैरे कनेक्ट केलेले असेल ते फ्लक्सेस सेकंडरी कॉइल सोबत लिंक होतात आणि त्या फ्लक्स मुळे सेकंडरी कॉइल मध्ये पण EMF प्रोड्यूस होतात. दॅट इज द प्रिन्सिपल ऑफ म्युच्युअल इंडक्शन. नाउ what are the examples of dynamically induced EMF? Dynamically induced EMF examples are the your DC motor, alternator, generator, stepper motor. ओके, आता हे काय आहेत? डायनेमिक म्हणजे काय? डायनेमिक मध्ये काय असणार आहे? आयदर फील्ड or either coil is your rotating. Now we know that in the motor your field is your coil is rotating. Okay, stationary part असतो मोटर मध्ये आणि एक असतो रोटेटिंग पार्ट. फॉर एक्झाम्पल स्टेशनरी पार्ट आपण असं कन्सिडर केला, त्याच्यावरती आहे तुमची स्टॅटिक जी काही असेल स्टेशनरी वाइंडिंग आणि रोटरी वाइंडिंग. मग जे काही तुमची कॉइल असणार आहेत किंवा मोटरमध्ये जर मोटरमध्ये एक पार्ट जनरली रोटेटिंग असतो दॅट इज रोटर. मग रोटर जर रोटेटिंग असेल तर तिथे जनरेट होणारा जो काही EMF असणार आहे तो कशा टाईपचा असणार आहे? तर दॅट इज डायनेमिकली इंड्यूस EMF. सो दीज आर द टू नेचर्स ऑफ इंड्यूस EMF. फर्स्ट वन कोणता बघितला आपण? स्टॅटिकली इंड्यूस EMF अँड सेकंड वन असणार आहे डायनेमिकली इंड्यूस EMF. नाउ वी आर गोइंग टू सी what is exactly the dynamically induced EMF. So see here, the dynamically induced EMF is due to the physical movement of either coil or by the magnet that are shown in the figure. आता इथे फिगर यांनी ड्रॉ केलेली नाहीये तर मी तुम्हाला फिगर दाखवते की ओके, डायनॅमिकली इंड्यूस EMF आहेत. फॉर एक्झाम्पल कन्सिडर करा हा आहे तुमचा N पोल अँड दिस वन इज युअर S पोल. ओके, इट इज N पोल अँड S पोल. आपल्याला काय माहिती आहे? नंबर ऑफ लाईन ऑफ फ्लक्स किंवा फील्ड जी आहे ती कशी व्हॅरी होते? N टू S पोल व्हॅरी होते, बरोबर आहे. N टू S पोल जी आहे ती तुमची काय असते? फील्ड क्रिएट होते. सो डायरेक्शन ऑफ मॅग्नेटिक फील्ड इज हिअर. ओके, त्यानंतर आपण कन्सिडर करूया एक कंडक्टर. दिस वन इज युअर कंडक्टर. Okay, this conductor is what? This conductor is rotating in which direction? Anti-clockwise direction. याची डायरेक्शन आहे रोटेटिंग ची कशी? Anti-clockwise. नाउ डायनेमिकली इंड्यूस EMF म्हणजे आपण आता कन्सिडर करूया की सपोज हा तुमचा आहे स्टेशनरी पार्ट मोटरचा ज्याच्यावरती तुमची स्टॅटिक वाइंडिंग असते किंवा स्टेशनरी वाइंडिंग असते आणि हा असणार आहे तुमचा रोटर पार्ट दॅट इज युअर रोटेटिंग. नाउ ड्यू टू द रोटेशन व्हॉट हॅपन्स? द मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फ्लक्स विल गेट कट and the EMF will get induced in the conductor. हा असेल तुमचा कंडक्टर आणि इथे तुमचा काय असणार आहे? हा इंड्यूस्ड EMF. ओके, हा इथे EMF इंड्यूस होणार आहे. सो दिस इज अबाउट युअर इंड्यूस्ड EMF. नाउ व्हॉट इज द डायनॅमिकली इंड्यूस्ड EMF? सी हिअर. नाउ याच्यामध्ये किती पोझिशन्स येतील आपण कन्सिडर करूया. फर्स्ट पोझिशन कोणाची? जो की तुमचा मॅग्नेटिक कंडक्टर असणार आहे. हा आहे कंडक्टर फर्स्ट पोझिशनला. आपण कन्सिडर करूया हा असेल N पोल आणि हा असेल S पोल. नाउ सेकंड पोझिशनला अँटी क्लॉकवाईज मध्ये गेल्यानंतर अगेन हा N पोल इथे असेल, त्यानंतर हा असेल S पोल. थर्ड पोझिशन कंडक्टर कसा असणार आहे? इथे N पोल होईल आणि हा S पोल असणार आहे. and last position again this one. तर इथे काय असेल तुमचा N पोल
आणि हा असेल तुमचा एस पोल. नाव म्हणजे स्ट्रेट आहेत कंडक्टर, त्यानंतर त्याची पोझिशन कशी झाली, हॉरिझॉन्टल झाली किंवा पॅरलल टू दिस लाईन फ्लक्स झाली, त्याच्यानंतर तो काय झाला अगेन 90 डिग्री मध्ये, म्हणजे एक्झॅक्टली 90 डिग्रीच्या रोटेशनने काय होणार आहेत, त्या कंडक्टरचं रोटेशन होणार आहे. मग आता कन्सिडर करा की आता इथे नंबर ऑफ लाईन ऑफ फ्लक्स, किती नंबर ऑफ लाईन ऑफ फ्लक्स आहेत की ज्या याला किंवा मॅग्नेटिक लाईन्स आहेत की जे ह्या कंडक्टरला कट करतील. तर जेव्हा तुमचा कंडक्टर हा स्ट्रेट पोझिशनला असतो त्यावेळी मॅग्नेटिक लाईन ऑफ फोर्स किती आहेत, मॅक्झिमम, ज्या मॅक्झिमम नंबर ऑफ लाईन ऑफ फोर्स काय करतील, कट करतील. बरोबर आहे. म्हणजे ह्या जो तुमचा एन पोल आणि एस पोलचा जो काही मॅग्नेटिक मटेरियल आहे, सॉरी कंडक्टर आहे, असं कन्सिडर करा की या कंडक्टरला सगळ्याच्या सगळ्या लाईन ऑफ फोर्स काय करतायत, कट करतायत. सो व्हॉट इज द नेचर ऑफ इंड्यूस और व्हॉट इज द जनरेटेड ईएमएफ. तर जनरेटेड ईएमएफ कसा असणार आहे, तर इकडे लक्ष द्या, इनिशियली 0 आहे. ज्या वेळेला तो मॅक्झिमम म्हणजे काय, इथे मॅक्झिमम असेल तर मॅक्झिममला काय होणार आहे, तो इथपर्यंत येणार. ओके. त्यानंतर पोझिशन तुम्ही कशी केली याची, हॉरिझॉन्टल केली किंवा पॅरलल केली, कशाला, मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फील्डला. अगेन इथे हा एन पोल आहेत, एस पोल आहेत. आता एन पोल आणि एस पोलच्या थ्रू जर कन्सिडर केलं आणि हे तुमच्या मॅग्नेटिक लाईन्स कन्सिडर केला, हाऊ मेनी नंबर ऑफ लाईन्स विल कट दॅट मॅग्नेटिक मटेरियल, दॅट कंडक्टर, हाऊ मेनी लाईन्स ऑफ फोर्स आहेत, किती लाईन्स ऑफ फोर्स त्याला कट करतील, मिनिमम ऑलमोस्ट झिरो जे आहे ते तुम्हाला कट करतील. म्हणजे काय, इन शॉर्ट याची पोझिशन जशी जशी तुमची आडवी होणार आहे तसा तसा हा तुमचा ईएमएफ जो आहे तो पण काय होणार आहे, टुवर्ड्स दी झिरो येणार आहे. नाउ द पोझिशन इज चेंज. पोझिशन कशी असणार आहे मॅग्नेटिक तुमच्या कंडक्टरची, हा असेल तुमचा एन पोल, हा असेल एस पोल. त्यावेळेला अगेन मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स ज्या आहेत त्या किती असतील, मॅक्झिमम असणार आहेत. त्या मॅक्झिमम लाईन्स काय करतील, कट करतील. कशाला, या कंडक्टरला. सो मॅक्झिमम कट करणार आहेत म्हणजे तुमचा मॅक्झिमम इथपर्यंत जनरेट होईल. अँड लास्ट पोझिशन अगेन दिस पोझिशन, तर ह्या पोझिशन मध्ये अगेन काय असेल, तर मिनिमम कडे. म्हणजे इन शॉर्ट तुम्ही काय कन्सिडर करणार आहेत, हा तुमचा जनरेटेड ईएमएफ चा ग्राफ विथ रिस्पेक्ट टू व्हॉट, युअर टाइम. ओके, विथ रिस्पेक्ट टू टाइम. सो व्हॉट इज द डायनॅमिकली इंड्यूस ईएमएफ. तर डायनॅमिकली इंड्यूस ईएमएफ मध्ये काय आपण बघितलं, तर डायनॅमिक मध्ये हा तुमचा आहे मॅग्नेटिक मटेरियल, त्यानंतर मॅग्नेटिक मटेरियल, नंतर मॅग्नेटिक मटेरियल मध्ये क्रिएट झालेली ही फील्ड, आणि हा आहे कंडक्टर. इथे कोण रोटेटिंग होतं किंवा कोण डायनॅमिक आहे, तर इथे कंडक्टर हा डायनॅमिक आहे. कंडक्टर इज चेंजिंग इट्स पोझिशन और कंडक्टर इज रोटेटिंग इन अ अँटी क्लॉकवाइज डायरेक्शन. सो दॅट्स वाय as the conductor rotates, the number of flux linking to the conductor also changes, and due to that your generated EMF is a sinusoidal. This is all about your dynamically induced EMF. Now see here, what is the nature of that induced EMF. See here, same diagram आपण जी आता ड्रॉ केली तीच डायग्राम आहे तिथं. magnetic flux is maximum and flux induced is maximum, therefore induced EMF is given by. हे कोणत्या कंडिशन साठी व्हॅलिड आहे, तर हे जिथे जिथे आपला कंडक्टर, कोणता कंडक्टर, परत लक्ष द्या, परत लक्ष द्या, आपला कंडक्टर जो आहे एकदम स्ट्रेट पोझिशनला, जेव्हा इथे एन पोल असेल आणि इथे एस पोल असेल, किंवा जेव्हा इथे एस पोल असेल आणि एन पोल असेल, त्यावेळेला आपले मॅक्झिमम नंबर ऑफ फ्लक्सेस जे आहेत ते लिंक होणार आहेत. आणि त्यावेळेला आपला हा जो काय आहे मॅक्झिमम, हा मॅक्झिमम पॉइंट आहे, त्या मॅक्झिमम म्हणजे मॅक्झिमम पॉझिटिव्ह आणि मॅक्झिमम निगेटिव्ह ज्या असतील त्यावेळेला आपलं जनरेशन होईल. सो इन दॅट कंडिशन व्हॉट हॅपन्स, युअर जनरेटेड ईएमएफ इक्वेशन इज व्हॉट, your generated EMF equation is E is equal to BLV sin theta. What is B? B is nothing but the magnetic flux density. L is the length of conductor. V is the velocity. And what is phi? It is the angle between plane of the flux and the direction of the conductor movement. For example, कोणती आहे direction of movement of conductor? तर हे बघा, परत इथे लक्ष द्या. आता प्लेन कसा आहे तुमचा, हा आहे तुमचा डायरेक्शन ऑफ मॅग्नेटिक फील्ड. ओके, त्यानंतर कंडक्टरची पोझिशन काय असेल, ही
त्यानंतर कंडक्टरची पोझिशन परत इकडे होणार आहे. ओके, कंडक्टर पोझिशन जी आहे ती ग्रीन पेनने दाखवते मी. त्यानंतर कंडक्टर पोझिशन आणि कंडक्टर पोझिशन. सपोज कन्सिडर करा हा असेल तुमचा 0, त्यानंतर इथे असेल तुमचं 90, इथे असेल तुमचं काय 180, इथे असणार 270 आणि देन अगेन 0. म्हणजे 0च्या वेळेला तुमचा किती असणार आहे ईएमएफ इथे, ज्या वेळेला 90 ला रीच होईल त्यावेळेला तुमचा इथे जाईल ईएमएफ, त्यानंतर अगेन तुमचा कितीला 180 ला आल्यानंतर इथे येणार, 270 ला आल्यानंतर परत मॅक्झिमम होणार. ओके, 270 कोणती पोझिशन आहे, ही पोझिशन. ओके, म्हणजे ज्या वेळेला दोन्ही वेळेला इथे आणि इथे एन पोल आणि एस पोल वरती एन आणि खाली एस असेल आणि त्यानंतर खाली एस आणि वरती एन असेल, अशा दोन्ही कंडिशन मध्ये काय असणार आहे का तुमचा जो काही जनरेटेड ईएमएफ असेल तो मॅक्झिमम असणार आहे, म्हणजे पॉझिटिव्ह आणि ही निगेटिव्ह. आणि अगेन लास्ट अगेन पोझिशन कोणती असेल 0. ओके, ही जी सायकल आहे ही थ्रू आउट दी टाइम पिरियड कंटिन्यू असणार. थ्रू आउट दी टाइम पिरियड मीन्स व्हॉट, जोपर्यंत तुमचा कंडक्टरची मुवमेंट होत राहील तोपर्यंत तुमचा हा जनरेटेड ईएमएफ ऍज इट इज असणार आहे. ओके, सो व्हॉट इज नेक्स्ट, the next is what is phi. It's a angle between your plane of flux and the direction of conductor movement. So this is all about your dynamically induced EMF. Everyone got the concept of dynamically induced EMF? I'm repeating once again, what is dynamically induced EMF? Dynamically induced EMF मध्ये काय असतं की either conductor or either magnetic field or both are rotating. In the whiteboard we have seen the conductor is rotating from a 0th position to the 360 degree in anti-clockwise direction, where magnets are placed in a stationary position and conductor is rotating. कंडक्टर रोटेट होत असताना कंडक्टरची पोझिशन जी आहे ती आपण कशी चेंज केली तर 90 डिग्रीच्या प्लेन मध्ये चेंज केली. and as it is changes in a 90 degree position, your EMF is also changes. और जनरेटेड ईएमएफ जो असणार आहे तुमचा तो जनरेटेड ईएमएफ पण तुमचा कसा असणार आहे सायनोसायडल पोझिशन मध्ये किंवा सायनोसायडल मध्ये तुम्हाला मिळणार आहे. सो देर आर टू पोझिशन्स where your EMF reaches its maximum point. At where? At the 90 degree and at 270 degree. So what is the equation for EMF at the 90 degree and 270 degree? At the 90 degree and 270 degree, your generated EMF equation is BLV sin theta, where B is the magnetic flux density, L is the length of the conductor, V is the velocity, and sin theta means where, what is theta? Theta is the plane of flux. Flux ची पोझिशन कशी असणार आहे तर ती हॉरिझॉन्टलच असणार आहे. दॅट इज अ प्लेन, म्हणजे जसं की तुम्ही स्ट्रेट लाईन कन्सिडर करा आणि कंडक्टरची पोझिशन 90, 270, 180 अशा डिग्रीला ती चेंज होईल. ओके, सो दिस इज ऑल अबाउट युअर dynamically induced EMF. Now next point is the self-inductance. What is self-inductance? As per the Lenz's law, self-induced EMF opposes the current or cause behind its production. That changes taking place, this property of coil is opposed any change in current flowing through it. It called as self-inductance. म्हणजेच काय, लेन्झ लॉ आपण मागच्या लेक्चर मध्ये बघितला. व्हॉट इज लेन्झ लॉ? लेन्झ लॉ इज नथिंग बट दी generated EMF is always opposes the cause behind its production. Always opposes कसं करतो तो, तर EMF generated EMF काय असणार आहे, E is equals to what, minus N d phi by dt. हा तुमचा फॉर्म्युला होता कशाचा, EMF चा. पण इथे सेल्फ इंड्युस मध्ये काय सांगितलं आहे, सेल्फ इंड्युस EMF मध्ये जनरेटेड EMF कोणाला अपोज करेल तर एनी करंट, कारण की करंट मुळे तो प्रोड्यूस झालेला होता. सो करंटला तो अपोज करेल and that's why चेंज इन करंट जो असणार आहे तो चेंज इन करंट जो असेल तुमच्या कॉइलचा त्याला तुम्ही काय म्हणणार आहे तर सेल्फ इंडक्टन्स म्हणणार आहे. सो व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर सेल्फ इंडक्टन्स? हियर L is equals to N into phi upon I. What is N into phi upon I? किंवा याला आपण अजून रिप्लेस करू शकतो. तो phi is equals to what? Phi is equals to काय येणार इथे, L into I upon N, where N is nothing but the number of turns on the conductor. And as per the Lenz's law, what is the equation? Equation is N minus N d phi by dt. आपण बघितलं होतं, परत एकदा सांगते बघा इथे लेन्झ लॉ लक्षात घ्या. लेन्झ लॉ मध्ये आपण काय बघितलेलं होतं,
Induced EMF always opposes the cause behind its production, where minus sign indicate the opposition factor. ओके, हा मायनस साइन इंडिकेट करतो. मग सेल्फ इंडक्टन्सचा आपण फॉर्म्युला काय क्रिएट केला इथे. सेल्फ इंडक्टन्स इज व्हॉट, L इज इक्वल्स टू N इंटू फाय अपॉन I. यावर आपण नुसता फाय कॅल्क्युलेट केला तर नुसता फाय काय असणार आहे, तर फाय इज इक्वल्स टू Li अपॉन N. N असणार आहे तुमचे नंबर ऑफ टर्न्स ऑन दी कंडक्टर. लेंझ लॉ नुसार आपला EMF आहे मायनस N डी फाय बाय डी टी. सो आपण ही व्हॅल्यू, कशाची व्हॅल्यू, फायची व्हॅल्यू जी आहे ती ह्या इक्वेशन मध्ये टाकणार. फायची व्हॅल्यू काय आहेत मग, फाय इज इक्वल टू Li अपॉन N. टाका मग, E इज इक्वल टू मायनस N डी अपॉन dt. आणि डेरिव्हेटिव्ह कशाचं घेतलंय तुम्ही, di अपॉन N. आता हे सगळ्या व्हॅल्यूज कोण कॉन्स्टंट आहेत याच्यामध्ये, तर याच्यामध्ये ज्या ज्या व्हॅल्यू कॉन्स्टंट असतील त्यांना आपण बाजूला घेणार. N कॅन्सल होतील. त्यानंतर काय राहणार आहे तुमचं, L di by dt राहणार आहे. So what is generated EMF? EMF is nothing but the minus L di by dt. ओके, हेच आपले इक्वेशन आपण इतक्यात इथे बघितलं. मायनस L di by dt म्हणजे काय, EMF कोणाला अपोज करतोय इथे, EMF अपोज करतोय तुमच्या इंडक्टन्सला, किंवा कॉज कोणामुळे प्रोड्यूस झालेला होता, तो करंटमुळे. ओके, व्हॉट इज सेल्फ इंडक्टन्स? सेल्फ इंडक्टन्स इज नथिंग बट दी, or what is Lenz law? Lenz law तुम्हाला काय सांगतोय की induced EMF opposes the your EMF, or sorry, induced EMF opposes the cause behind its production, that means current. So it is the property of what, कोणाची प्रॉपर्टी ही अजून, ते इंडक्टरची पण प्रॉपर्टी. इंडक्टर कोणाला अपोज करतो, तर चेंज इन करंटला अपोज करतो. सो सिमिलरली आपण या दोघी क्वांटिटीना काय कन्सिडर करणार आहे, तर रिलेट करतो तिथे. सो दिस वाय, दॅट्स वाय युअर EMF इज इक्वल टू मायनस L di by dt. इक्वेशन परत एकदा लक्षात घ्या. इंडक्टन्सचा फॉर्म्युला आहे N इंटू फाय अपॉन I. दॅट इज नंबर ऑफ टर्न्स इंटू फ्लक्स अपॉन करंट. ओके, यात फाय काय निघेल आपला, फाय असणार आहे तुमचा, फाय इज इक्वल टू L इंटू I. हा L ला करंट काय होईल, मल्टिप्लाय होईल, N काय होईल, डिवाइड होईल. ओके, आता ही फायची व्हॅल्यू आपण कॉज बिहाइंड इट्स प्रोडक्शन म्हणजे लेंझ लॉच्या इक्वेशन मध्ये टाकली. मग फाय मध्ये जर ही व्हॅल्यू टाकली तर आपल्याला फायनल इक्वेशन काय मिळतं, तर मायनस L di by dt. हे आपल्याला फायनल इक्वेशन मिळालं. ओके, यानंतर आपण नेक्स्ट टर्म बघतोय स्टॅटिकली इंड्यूस EMF. जसं आपण डायनॅमिकली इंड्यूस EMF बघितलं, तसं स्टॅटिकली इंड्यूस EMF काय असणार आहे, तर डायनॅमिक मध्ये काय असतं की आयदर कॉईल किंवा फील्ड तुमची रोटेटिंग असणार आहे. ओके, आयदर कॉईल और फील्ड इज रोटेटिंग, वेअर एज इन अ स्टेशनरी both means field is also stationary and conductor is also stationary. So see this diagram here. This is the magnetic material. On this magnetic material we have wound this coil, and supply is given to this coil is a AC supply. Okay, whether coil is rotating here, आहेत का रोटेटिंग कॉईल इथे, दिसते का, नाही. त्याच्यानंतर कंडक्टर आहेत का, सॉरी, तुमचं मॅग्नेटिक मटेरियलमुळे जी काही फील्ड क्रिएट होणार ती आहेत का रोटेटिंग, नाही. म्हणजे दोन्ही पण पार्ट कसे आहेत, ते स्टेशनरी आहेत. सो in this neither conductor nor magnetic field are physically moved for the EMF generation. Both are stationary. The flux linking taking place with the conductor is changed by changing the magnitude of current produced by the magnetic field to produce the EMF statically. How the EMF is produced statically? Whenever your current is changes or where the flux is changes, flux कसे चेंज होणार आहेत, तर हा जो तुम्ही सप्लाय व्होल्टेज तुम्ही अप्लाय केलेला असणार आहे, त्या सप्लाय व्होल्टेज वरती डिपेंडंट असणार आहेत की तुमच्या या कंडक्टर मधून किती करंट फ्लो होणार आहे. बरोबर आहे, त्या करंट वरती काय होणार आहे की तुमचे हे जे काही फ्लक्सेस जे असतील ते डिपेंडंट असतील जनरेशन वरती. मग हे जे फ्लक्स तुमचे क्रिएट होतील, इथे पहिले आपण सप्लाय देतो कॉइलला, सप्लाय दिल्यानंतर करंट फ्लो होणार आहे, करंट फ्लो झाल्यानंतर मग काय होणार आहेत, फ्लक्सेस क्रिएट होतील. अँड दॅट फ्लक्सेस और चेंज इन फ्लक्सेस इज रिस्पॉन्सिबल फॉर द जनरेशन ऑफ स्टॅटिक EMF. ओके, म्हणजे इथे स्टॅटिक EMF कसा जनरेट झाला, तर अप्लायडेड व्होल्टेज आणि करंट यावरती फ्लक्स तयार होणार आणि त्यावरती तुमचा जो काही स्टॅटिक EMF आहे तो प्रोड्यूस होणार.
किंवा आपण या प्रिन्सिपलला थोडंसं ट्रान्सफॉर्मर सोबत रिलेट करू शकतो. ट्रान्सफॉर्मर मध्ये आपल्याला माहिती आहे, ट्रान्सफॉर्मरची सपोज आपण कन्सिडर केली प्रायमरी वाइंडिंग, तर प्रायमरी वाइंडिंग आणि सेकंडरी वाइंडिंग या दोघांमध्ये स्टॅटिकली इंड्यूस ईएमएफ आणि स्टॅटिकचे दोन पार्ट म्हणजे काय, सेल्फ इंड्यूस ईएमएफ आणि म्युच्युअल इंड्यूस ईएमएफ हे दोन्ही प्रिन्सिपल यूज केलेले आहेत. ते कसं तर आपण थोडं प्रॅक्टिकली बघूया. त्यापूर्वी what is the equation for the induced EMF here? It is necessary to the electromagnetic and the source is excited by the AC. Due to the AC, there is a change in coil current with respect to the time. This change the current result into the attaining flux. Hence, there will be the change in flux with respect to the time. आता परत तुमची ही जी आहे व्हाईट बोर्डची डायग्राम परत यामध्ये बघा. आपल्याला काय माहितीये की हा अल्टरनेटिंग आपला काय जनरेटेड आहे ईएमएफ. आपल्याला माहिती आहे की आपला समजा व्होल्टेज असेल, व्होल्टेज जर असेल तर व्होल्टेज कसं असणार आहे, अप्लाइडेड व्होल्टेज सायनोसायडल. ओके, सायनोसायडल जर व्होल्टेज तुम्ही अप्लाइड करत असाल तर हा करंट पण तुमचा कसा असणार आहे, सायनोसायडल आहे. म्हणजे जो कॉइल मधनं तुमचा करंट फ्लो होत आहे, ह्या मॅग्नेटिक मटेरियल वरती तुम्ही जी काही कॉइल वाउंड केलेली आहे, या कॉइल वरती जो करंट, कॉइल मधून जो करंट फ्लो होणार आहे तो पण कसा असणार आहे, सायनोसायडल आहे. म्हणजे चेंज इन करंट, चेंज इन म्हणजे काय, तो करंट झिरो, देन मॅक्झिमम, अगेन झिरो, निगेटिव्ह मॅक्झिमम अँड झिरो. म्हणजे तो करंट कसा होतोय, चेंज होतोय. आणि जी काही फील्ड तयार झालेली आहे, तुमची फ्लक्स तयार झालेले आहेत, त्या फ्लक्सला चेंज इन करंट लिंक झाल्यामुळे तुमचा काय होतोय, तिथे ईएमएफ इंड्यूस होतोय. ओके, ड्यू टू द एसी व्होल्टेज विच इज अप्लाइड टू दिस कॉइल, what happens, change in current is get links with these fluxes or this magnetic field, and that's why your generated EMF is a statically or your statically EMF is get induced in the conductor. Done. Next one is the that's why d phi by dt. d phi by dt म्हणजे काय, फ्लक्सेस काय होत आहेत तुमचे, चेंज होणार आहेत. जनरेटेड ईएमएफ पण चेंज होत आहे. फॉर एक्झाम्पल तुम्ही फॅराडेज लॉ बघितलाय. व्हॉट इज फॅराडेज लॉ? फॅराडेज लॉ मध्ये आपण सांगितलं होतं, येस, प्लीज स्पीक स्लोली. ओके, हा पॉइंट समजलाय का सर्वांना की रिपीट करू परत एकदा? रिपीट करा मॅम. ओके, आपला टॉपिक आहे स्टॅटिकली इंड्यूस ईएमएफ. स्टॅटिकली इंड्यूस ईएमएफ म्हणजे काय, तर तुम्ही हा मॅग्नेटिक मटेरियल घेतला, सपोज तुम्ही फिजिकल प्रॅक्टिकलला जेव्हा आलेले होते त्यावेळी मी तुम्हाला प्रॅक्टिकल मध्ये हे सांगितलेलं होतं की सपोज हा तुमचा ट्रान्सफॉर्मरचा कोर आहे. ओके ओके, ट्रान्सफॉर्मरचा कोर आहे, ही प्रायमरी वाइंडिंग असते ट्रान्सफॉर्मरची आणि सेकंडरी वाइंडिंग आहे. ओके, आता प्रायमरीला आपण काय सप्लाय कनेक्ट करत असतो आणि सेकंडरीला काय कनेक्ट करतो, आपण लोड कनेक्ट करतो, बरोबर आहे. आता आपण एक्झाम्पल बघतोय स्टॅटिकली स्टॅटिकली इंड्यूस ईएमएफचं. स्टॅटिक मध्ये दोन पार्ट असतात. एक असतो कोणता, सेल्फ इंड्यूस ईएमएफ, आणि दुसरा असतो म्युच्युअली इंड्यूस ईएमएफ. काय असतो, म्युच्युअली. ओके, आता इकडे लक्ष द्या. आपण एक्झाम्पल बघतोय सेल्फ इंड्यूस ईएमएफचं. सेल्फ इंड्यूस कसा होतो, सप्लाय दिला, सप्लाय दिल्यानंतर काय होणार आहे, करंट फ्लो होणार आहे. ओके, व्होल्टेज आहे एसी टाइपचं. एसी व्होल्टेज म्हणजे कसं व्होल्टेज असणार आहे, दिस इज अल्टरनेटिंग व्होल्टेज, दॅट मीन्स सायनोसायडल व्होल्टेज थ्रू आउट रिस्पेक्ट टू टाइम. म्हणजे झिरो पासून मॅक्झिमम, अगेन झिरो, निगेटिव्ह मॅक्झिमम, झिरो, परत मॅक्झिमम, हे कंटिन्यू चालू राहणार. ईएमएफ कसा इंड्यूस होतो ते सांगते. ह्या कॉइल मध्ये ईएमएफ कसा इंड्यूस होणार आहे, जर व्होल्टेज हे अल्टरनेटिंग आहे तर करंट पण कसा असणार आहे, तर करंट पण हा सायनोसायडलच असणार आहे, दॅट मीन्स अल्टरनेटिंगच असणार आहे. मग अल्टरनेटिंग म्हणजे काय, चेंज करंट आहे, बरोबर आहे ना, झिरो, देन मॅक्झिमम व्हॅल्यू झिरो, अगेन निगेटिव्ह व्हॅल्यू. आपल्याला फ्लक्स जे काही क्रिएट होणार आहेत, म्हणजे जे फ्लक्सेस आहेत, त्या फ्लक्सेसला जेव्हा चेंज इन करंट लिंक होतो
त्यावेळेला काय होतं, ईएमएफ इंड्यूस होतं. ओके, ईएमएफ इंड्यूस होण्यासाठी चेंज इन करंटची रिक्वायरमेंट असते कशामध्ये, स्टॅटिकली इंड्यूस ईएमएफ च्या टर्म मध्ये. सो नाउ as the voltage is given to your coil, what happens, current is start flowing through the coil, and this change in current links to the flux, and that's why EMF is induced in the this coil. Now here the flux, हे fluxes काय आहेत, या कोर मध्ये हे मूव्ह होत राहतात. ओके, का बरं मूव्ह होतात, कारण की करंट कसा करतो, करंट जसं ट्राय करतो त्याचं पाथ कम्प्लीट करण्यासाठी. Similarly, fluxes are also trying to complete its path. So here in the transformer, fluxes are trying to completing its path. So this is your flux. हे काय आहेत, phi, that is flux. As the flux is linked to this secondary coil, what happen, secondary सोबत flux link झाले, फ्लक्स जर व्होल्टेज अल्टरनेटिंग आहे तर करंट पण अल्टरनेटिंग राहणार, करंट अल्टरनेटिंग आहे तर फ्लक्स पण काय असणार आहे तुमचे, अल्टरनेटिंग राहणार. As this alternating flux linking to this coil, what happens, EMF is also induced in this coil. Okay, here is also EMF get induced. मग मला सांगा, ह्या कॉइलला आपण सप्लाय दिलेला आहेत का, सप्लाय दिलाय का आपण ह्या कॉइलला, सप्लाय तर आपण No. दिलेला आहे. ओके, ज्या कॉइलला सप्लाय दिलेला नाहीये पण दुसऱ्या शेजारच्या कॉइलमुळे किंवा शेजारची जी कॉइल आहे तिच्या सप्लायमुळे किंवा तिच्या फ्लक्समुळे हिच्यामध्ये ईएमएफ इंड्यूस झाला, बरोबर आहे. ड्यू दॅट्स वाय दिस प्रिन्सिपल इज कॉल्ड एज द म्युच्युअली इंड्यूस ईएमएफ. म्हणजे काय, म्युच्युअली इंड्यूस ईएमएफ म्हणजे काय असणार आहे की ईएमएफ इंड्यूस होण्यासाठी त्या कॉइलला पर्टिक्युलरली सप्लाय कनेक्ट केलेला नसतो, दुसऱ्या कॉइलला सप्लाय कनेक्ट केलेला असणार आहे. त्या सप्लायमुळे ईएमएफ क्रिएट होईल आणि त्या ईएमएफ नंतर जे फ्लक्सेस प्रोड्यूस होणार आहे, दॅट फ्लक्सेस विल गेट टू दी लिंक टू दिस कॉइल थ्रू दी एअर गॅप और थ्रू दी मीडियम. आता इथे आपण कोर आहे तर कोर थ्रू ते लिंक झालेले, काही वेळेला ते एअर गॅप थ्रू पण लिंक होऊ शकतात. एअर गॅप म्हणजे काय, समजा असं कन्सिडर करा, ही एक शेजारी कॉइल ठेवली आणि ही एक कॉइल, हिचे जे फ्लक्स आहेत हे डायरेक्टली काय झाले, लिंक झाले ह्या कॉइल सोबत थ्रू दी एअर गॅप. पण सप्लाय तुम्ही इलाच दिलेला होता, ह्या कॉइलला इला सप्लाय दिलेला नाहीये. In that case, EMF induced in this second number of coil or second number of winding is called as the mutually induced EMF, because it does not connected with the any type of energy source or energy supply. Done? सगळ्यांना कन्सेप्ट कळाली डायनॅमिकली इंड्यूस EMF ची. Yes, ma'am. That is actually explained here. हेच फक्त मी जे तुम्हाला ग्राफिकली दाखवलं तेच तुम्हाला इथे थेरॉटिकली आहे. थेरॉटिकल मध्ये काय दिलेलं आहे तर तुमचं ही अशी डायग्राम कन्सिडर करा. या डायग्राम मध्ये इकडे पुढे अजून एक ट्रान्सफॉर्मर असणार आहे. पुढे आपण फक्त एकच लिंब कन्सिडर केला ज्याच्यामध्ये सोर्स आहेत, कॉइल आहेत आणि तुमचं मॅग्नेटिक मटेरियल आहे. मग इथे तुमचा जनरेटेड ईएमएफ कसा असेल, कोणीच नाहीये रोटेटिंग, त्यामुळे स्टेशनरी. ओके, अँड दॅट ईएमएफ इक्वेशन इज और व्हाट इज द फ्लक्स इक्वेशन, फ्लक्स इज डी फाय बाय डी टी, बिकॉज हे चेंज होणार आहे फ्लक्स विथ रिस्पेक्ट टू टाइम. ओके, नाउ सेकंड वन इज द म्युच्युअल इंडक्टन्स. जसं आपण बघितलं सेल्फ इंडक्टन्स, तसा इथे असणार आहे म्युच्युअल इंडक्टन्स. तर म्युच्युअल इंडक्टन्स हा टर्म कशाच्या रिलेटेड येतो, तो म्युच्युअली इंड्यूस ईएमएफ च्या रिलेटेड येतो. तर तो कसा आहे तर इथे लक्ष द्या. इट इज डिफाइंड एज द प्रॉपर्टी ड्यू टू विच चेंज इन करंट थ्रू द कॉइल प्रोड्युसेस ईएमएफ इन अदर कॉइल प्लेस नियर बाय इंडक्शन. इट इज डिनोटेड बाय एम. जसं इतक्यात सांगितलं, म्युच्युअल इंडक्टन्स म्हणजे काय, म्युच्युअली पहिल्या कॉइलला सप्लाय दिलेला असेल, त्या कॉइलला सप्लाय दिल्यानंतर तिच्यात मध्ये करंट फ्लो होईल आणि त्या करंटमुळे ईएमएफ प्रोड्यूस होईल. तो ईएमएफ काय होणार आहे, तिथे जे काही फ्लक्सेस आहेत ते सेकंडरी कॉइल सोबत लिंक करतील आणि सेकंडरी कॉइलला लिंक झाल्यानंतर काय होईल तर तिथे पण ईएमएफ प्रोड्यूस होईल. मग इथे जो काही इंडक्टन्स एकमेकांसोबत लिंक होणार आहेत म्युच्युअली, दॅट इंडक्टन्स इज नथिंग बाय युअर म्युच्युअल इंडक्टन्स. ओके, it is defined as the property due to which change in current through the coil produces EMF. कोणत्या प्रॉपर्टीमुळे चेंज इन करंट हा EMF प्रोड्यूस करतो दुसऱ्या कॉइल मध्ये,
त्या प्रॉपर्टीला आपण काय म्हणतोय तर म्युच्युअल इंडक्टन्स म्हणतोय. डन. सो इट इज डिनोटेड बाय एम. मग M1 म्हणजे फर्स्ट कॉईल आणि सेकंड कॉईल अशा दोन कॉईल कन्सिडर करा. फर्स्ट कॉईल जर असेल तर तिच्यासाठी फॉर्म्युला आहे N∅/I. जसं याच्यासाठी होता बघा, L म्हणजे काय N∅/I. तर पहिल्या वाइंडिंग मध्ये म्हणजे ट्रान्सफॉर्मर जर कन्सिडर केला तर फर्स्ट वाइंडिंगचा काय असेल, म्युच्युअली करंट हा फर्स्ट असेल, नंबर ऑफ टर्न्स आणि फ्लक्सेस हे सेकंडरीचे असतील. वेअरएज सेकंड कॉइलचा जो काही म्युच्युअल इंडक्टन्स असेल तो कसा असणार आहे, टर्न्स आणि फ्लक्स हे फर्स्ट वाइंडिंगचे असतील आणि करंट हा सेकंडरी कॉइलचा असेल. कळतंय? 1-1 कोणाला आहे आणि 2-2 कोणाला आहे हे लक्षात घ्या. M1 is equals to N2∅2/I1 आणि M2 is equals to N1∅1/I2. हे तुमचे फॉर्म्युलेज आहेत. कळतंय? ही टर्म जी आहे ही थेरॉटिकल कन्सेप्ट आहेत, यावरती न्यूरोमरिकल नाहीये. बट 2 मार्क्स साठी एक्झाम मध्ये विचारलं जाऊ शकतं. व्हॉट इज म्युच्युअल इंडक्टन्स, व्हॉट इज सेल्फ इंडक्टन्स, what is mutually induced EMF, what is self induced EMF, etc. Okay, this is all about the statically and dynamically induced EMF. Now our last topic from the first unit is remains, that is the pH curve, that we will continue in the next lecture.